प्रगतिशील शेतकरी संघ पेडणे धारगळच्या शेतकारांनी शेतकऱ्यांच्या हिताखातीर प्रगतिशील शेतकरी संघाची स्थापना केल्या. संघातले सगळे वांगडी व्हडा प्रमाणात शेती करतात. ह्या शेतकऱ्यांच्या कामांची तोखणाय करपी कार्यक्रम पेडण्यान जालो. कांय शेतकऱ्यांचो राज्याचे पर्यटन मंत्री तशेंच थळावो आमदार बाबू आजगावकार आनी मांद्रे मतदारसंघाचो आमदार दयानंद सोपटेच्या हातान भोवमान केलो. शेतकऱ्यांक सदांच तेंको आसतलो. खंयच्याच शेतकऱ्यांचेर अन्याय जावपा खातीर दिवचे ना अशें आजगावकार उलयलो. सगळे तरेचो फायदो दिवपाक हे गव्हर्नमेंट काम करतले, तुमचे बरोबर आसतले. शेतकरी खंयच कमी पडपाक ना. शेतकरीचेर कसलोच अन्याय जावचो ना. हो आमदार तुमचे खातीर आहा आनी हे गव्हर्नमेंट तुमचे खातीर आहा. म्हणून मागता तुमचे सगळ्यां कडेन आनी प्रसादाक हे सगळ्याक बऱ्यांतले बरें काम केलां. जे हे काम करून कितें मेळपाचें ना पूण लोकांक मेळपाचें असो ऑफिसर आहा. प्रगतिशील शेतकरी संघाच्या ह्या कार्यक्रमाक शेतकरी उदय प्रभुदेसाय, आमदार दयानंद सोपटे, पेडणे कृषी खात्याचे अधिकारी प्रसाद परबांचे उलोवप जालें. पण आज शेतांत बसून 2 लाखावयर इन्कम घेता. हे जाणून दिता, हे दाखोवन दिता की नोकरी आनी शेताचो व्यवसाय हेतून कितकीशीच फरक आहा. म्हणून मागता म्हाजो मित्र प्रवीण ह्या संघाचो जो अध्यक्ष आहा तो बाब उदय, ताचे बरोबर खुबशे चेहरे जे प्रामुख्यान शिवयन सारख्या गांवांत दोंगर माथ्याचेर बऱ्यापैकी शेत करतात. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे तितून फळांचे बऱ्यापैकी कांदे काडटात, बऱ्यापैकी मिरसांगे काडटात. अशे खुबशे यंग जनरेशन, यंग यूथ फुडें सरलेले आहात. तुमी फुडें सरल्यात. शेतकऱ्या वयरसून तुमी प्रगतीशील शेतकरी जाल्यात. तुमची जबाबदारी आहा. म्हणून तुमचे कडेन मागता, आमी नोकरे फाटल्यान धांवतात. म्हणजे बेकार जे आमचे भाव भयण आहात ती नोकरी फाटल्यान धांवतात. शेतां पडीक पडल्यात. कारणां वेगवेगळी आहात. तातूंतले मेन कारण म्हणजे सोर्स ऑफ इन्कम, म्हणजे इन्कम जे जनरेट जावपाक जाय, उत्पन्न जे येवपाक जाय ते मेळना हो एक गैरसमज जाल्लो आसा. पण हेंच्यांनी दाखोवन दिला, तुमी दाखोवन दिल्लो आसा की नोकरी कांयच न्हय. आंबो जावं काजू जावं त्या टायमार ताका सादारण 300 ग्राम युरिया, 200 ग्राम सिंगल सुपर फॉस्फेट किंवा रॉक फॉस्फेट आणि 100 ग्राम म्युरेट ऑफ पोटॅश. ज्या टायमार ते 2 वर्साचें झाड जाता त्या टायमाचेर हो डोस तुमकां डबल करचो पडटा. असो तुमी 10 वर्सां डोस जो आहा तो वाडयत वचपाचो. 10व्या वर्साच्या झाडाक म्हणजे सादारण बरें लागपी अशें झाडाक तुमी 3 किलो युरिया, 2 किलो सिंगल सुपर फॉस्फेट किंवा रॉक फॉस्फेट आणि 100 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश हे खताचो वापर करपाचो. त्याच्या बरोबर तुम्ही शेणखत किंवा कंपोस्ट जे आसा ते वापरपाचे किंवा सावळ जी आसा ती तितकीच गरजेची आसा. हा ज्यावेळी प्रश्न मला पडला त्यावेळी माझ्या मनात आलं मी दुसऱ्यासाठी सुद्धा काहीतरी देणं लागतो. आणि म्हणून आम्ही ज्यावेळी एकत्र बसलो त्यावेळी विचार केला की शेतकऱ्याला आपण काय मदत करू शकतो. आणि आपल्यामध्ये हा विचार विनिमय करत असताना स्वतः शेतकरी आणि अधिकारी म्हणून कार्यरत असलेले प्रसाद परब हे सदैव आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या डोक्यातील कल्पना आणि आम्ही एकत्र बसलेलो आमचा उद्देश म्हणून आम्ही एक प्रयत्न केला की आज जर शेतकरी वरती समाजामध्ये जर त्याला स्थान मिळालं पाहिजे तर तो आर्थिकदृष्ट्या सबळ झाला पाहिजे. आणि तो जर आर्थिकदृष्ट्या सबळ होतो की नाही हे जर पाहायचं असेल तर त्या शेतकऱ्याने एक आर्थिक निहाळ आपला जपला पाहिजे. आपण आपल्यामध्ये किती जण आपण आर्थिक निहाळ लिहितो, रोजनीशी डायरी जे म्हणतो ते आपण किती लिहितो, आपण लिहित नसतो. त्यामुळे आपण खर्च किती केला आणि आपल्याला उत्पन्न किती मिळालं हे आपल्याला कळत नाही कधीच. आणि ही डोक्यामध्ये कल्पना येऊन आम्ही एक ठरवलं की गोव्याच्या शेतकऱ्यांसाठी आपण अशी एक पुस्तिका निर्माण करू, रोजनी निर्माण करू किंवा आपण त्याला डायरी म्हणू, ज्याच्यामुळे तो एक प्रतिबिंब शेतकऱ्याचं त्या डायरीमध्ये आपल्याला दिसेल. आपण शेतीमध्ये केलेला कामाचा आढावा त्यामध्ये असेल आणि ते रिफ्लेक्शन म्हणजे 1 वर्षानंतर त्या शेतकरी कुठे पोहोचलाय, त्याने किती खर्च केला. आणि एखाद्या क्रॉपवर आपण विचार करा, भात लावणी करत असतो, भातामध्ये ट्रॅक्टरच्या नांगरणीसाठी, नंतर कामगारासाठी किंवा अनेक अशा माध्यमाने किती खर्च केला आहे, खतं वगैरे, बी बियाणे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला उत्पन्न किती मिळालं शेवटी, हा जर ताळेबंद केला तर आपल्याला कळेल की आपण शेतीमध्ये फायद्यात आहोत की नुकसानीत आहोत. आणि जर नुकसान होत असेल तर आपण खर्च कुठे कमी केला पाहिजे, हा महत्वाचा दुवा ज्यावेळी आम्हाला दिसला की ह्याच्यामध्ये आपण कार्य केलं पाहिजे, त्यावेळी आम्ही प्रसाद परब यांनी फार मोठी मेहनत घेतलेली आहे. अशा प्रकारची